यानंतर बातमी संभाजीनगरमधली आहे। संभाजीनगर शहरातील नूतन कॉलनी ते क्रांती चौक असा भव्य विजय मार्च काढण्यात आला। महाराष्ट्रातील नामांकित सैनिकी प्रशिक्षण संस्था डिफेन्स करिअर्स अकॅडमी अर्थात DCA तर्फे हा विजय मार्च काढला गेला। भारतीय सैन्य दलाने आजच्याच दिवशी 16 डिसेंबर 1971 या दिवशी पाकिस्तानवर ऐतिहासिक विजय मिळवला। यानिमित्त लष्करी शिस्तीमध्ये विजय मार्च काढण्यात आला। या शानदार संचलनानं संभाजीनगर शहरवासियांची मनं जिंकली। या कार्यक्रमाला लष्करी तसंच वरिष्ठ पोलीस अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते। यावेळेला क्रांती चौक ते शहीद स्मारकावर पुष्पचक्र अर्पण करून शूर सैनिकांना अभिवादन करण्यात आले। यावेळेला मार्गदर्शन करताना NCCचे ग्रुप कमांडर आणि ब्रिगेडियर अनुप बर्बरे यांनी DCA संस्थेच्या कार्याची प्रशंसा केली। असे गौरवोद्गार काढले। DCAचे संचालक व डिफेन्स कोच प्राध्यापक डॉक्टर श्री केदार रहाणे यांनी डिफेन्स करिअर अकॅडमीच्या आजवरच्या वाटचालीविषयी माहिती दिली।